कोल्हापूर शहरातील गजानन महाराज नगरमधील जुन्या एनसीसी कार्यालयाशेजारी अतिक्रमण करून खोली बांधण्यात आली होती. हुल्लडबाज तरुणांकडून या खोलीचा अनेक अवैध प्रकारांसाठी वापर होत असल्याबद्दल स्थानिकांमधून संताप व्यक्त होत होता. अखेर आज स्थानिकांनी एकत्र येत ही खोलीच पाडून टाकली. या अतिक्रमित खोलीमध्ये गेल्या काही वर्षांपासून कुणाचं वास्तव्य नव्हतं. गेल्या काही महिन्यांपासून स्थानिक टवाळखोरांसह शहराच्या विविध भागातील तरुणांनी या खोलीत अवैध प्रकारांचा अड्डा सुरू केला होता. मद्यपान, गांजा सेवन, जुगार असे प्रकार चालत असत. या तरुणांनी स्थानिकांना त्रास द्यायला सुरुवात केली होती. स्थानिक लोक हुल्लडबाजांच्या कारनाम्यांमुळे चांगलेच त्रस्त झाले होते. अखेर स्थानिकांनी एकत्र येत टवाळखोरांचा अड्डा बनलेली अतिक्रमित खोलीच पाडण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार महिलांच्या लक्षणीय सहभागातून स्थानिकांनी खोली पाडत एकजुटीचं दर्शन घडवलं. आमचा संभाजीनगर रेस्टॉरंट जो परिसर आहे त्या परिसरामध्ये एक अवैध रीतीनं खोली बांधली होती. या खोलीमध्ये काही बाहेरची मुलं टिंगलटवाळी करायची, नशाबाजी करून आसपासच्या परिसरातील तरुणांना, लोकांना, नागरिकांना त्रास द्यायचे. आज आम्ही सर्व नागरिक एकत्र आलो, महिला एकत्र आलो आणि या सर्वांनी मिळून ही खोली पाडली. आणि पोलिसांना या संदर्भात आम्ही वारंवार माहिती दिली, पोलिसांनी सहकार्य केलं. 2 दिवसांपूर्वी या खोलीमध्ये रात्रीच्या वेळी हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांपैकी काहींना ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडील चौकशीतून या तरुणांचा अवैध व्यवसायातील सहभाग स्पष्ट होण्याची शक्यता असून पोलीस त्यादृष्टीनं अधिक तपास करतायत.